खासदार उदयनराजे भोसले यांचं गाडी प्रेम हे सर्वश्रुत आहे। उदयनराजे यांचे निकटवर्तीय सुशील मोझर यांनी नवीन थार जीप घेतली आणि ती उदयनराजे यांना दाखवण्यासाठी ते घेऊन आले होते। यावेळी उदयनराजेंना ही थार गाडी चालवण्याचा मोह आवडता आला नाही आणि उदयनराजेंनी ही जीप चालवत सातारा शहरामधून एक फेरफटका मारला। पहिल्यापासूनच राजेंना हटके गाड्या चालवण्याची आवड आहे आणि त्यामुळे त्यांचे चाहते नव्या गाडीचं पूजन उदयनराजेंच्या हस्ते करून एक तरी गाडीची राईड उदयनराजेंना करायला लावतात आणि राजे देखील मोठ्या मनानं सातारा शहरातून गाडी चालवून चाहत्यांची ही इच्छा पूर्ण करतात।